शेतकरी मित्रांना डॉक्टर सुरेश स्वामीचा नमस्कार। माझ्या या चॅनलवर आपलं स्वागत आहे। आपण पक्षीगृहाची दैनंदिन स्वच्छता कशी कराल याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत। पक्षीगृहामध्ये जाण्यापूर्वीच आपले पाय चुन्यामध्ये बुडवून जावेत। पक्षीगृहात ठेवलेली चप्पल वापरावी, कारण आपण प्रत्येक पक्षीगृहामधून दुसऱ्या पक्षीगृहात जात असताना ही चप्पल वापरता येणार नाही। त्यामुळे प्रत्येक पक्षीगृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी, म्हणजे त्या शेडमध्ये याला वापर करता येईल। एकदा पक्षीगृहामध्ये एंट्री केल्यानंतर पक्षीगृहामध्ये जाळ्या झाल्या आहेत का हे पाहावे। सर्व जाळ्या झाडूच्या साहाय्याने काढून टाकाव्यात। पाण्याच्या टाकीकडे लक्ष द्यावं। पाण्याच्या टाकीमध्ये शेवाळ झालेला असेल तर तो शेवाळ काढून टाकून त्याला स्वच्छ करून स्वच्छ पाणी भरावं व त्यामध्ये मेडिक्लोरचा वापर करावा, किंवा पाणी शुद्ध करण्याच्या गोळ्या असतात त्या गोळ्यांचा वापर करून पाण्यामधले ई कोलाई नावाचे रोगजंतू कमीत कमी संख्येमध्ये राहतील किंवा नसतील याची काळजी करावी। भुसा टाकलेला असतो त्यावर पक्ष्याची विष्ठा पडून ते ओलसर झालेलं असतं, म्हणून दररोज त्याला खोऱ्याच्या साहाय्याने खालीवर करून घेणं अगत्याचे आहे। त्यामुळे त्या जास्त ओलेपणा निघून जाऊन लिटर कोरडे राहील। लिटर कोरडे असल्यामुळं कॉक्सिडिओसिस नावाचा रोग किंवा CRD नावाचा रोग होणार नाही व अमोनिया गॅसचा वास दुर्गंध कमी येईल। यामुळे पक्षीगृहामध्ये स्वच्छता व वासविरहित राहता येईल। पाण्याची भांडी पिल्लाच्या काळामध्ये दररोजच धुवायची आहेत। मोठ्या पक्ष्यांना पण दररोज धुणं आवश्यक आहे। बेल ड्रिंकरच्या मध्ये गाळ जाऊन बसलेला असतो, धूळ जाऊन बसलेली असते आणि रोगजंतू होऊन तिथे पाणी दूषित होण्याची शक्यता असल्यामुळे दररोजच्या दररोज धुतलेलं खूपच चांगलं राहील। याशिवाय लिटर दररोज खालीवर करून सुद्धा जर पाणी सांडल्यामुळं किंवा लिकेजमुळं ओला झाला असेल तर तेथे चुन्याची फक्की मारावी। विशेषतः पावसाळ्यामध्ये दर 8 दिवसातून एकदा चुन्याची फक्की मारून लिटर कशा पद्धतीने कोरडे राहील याची काळजी करावी। त्यामुळे रोगजंतूची वाढ होऊन पक्ष्यांना कुठल्याही प्रकारचा आजार येणार नाही। ज्या ठिकाणचं लिटर जास्त ओले झालेले काढून बाहेर फेकून द्यायचं व तिथे कोरडा भुसा टाकून ती जागा भरून काढायची। या व्यतिरिक्त रोगजंतूचा प्रवेश होऊ नये म्हणून B904च्या माइल्ड डोसमध्ये फवारणी करून घ्यावी। शेडमध्ये पक्षी असताना सुद्धा आपण शेडमध्ये फवारणी करू शकतो। यामुळे इतर रोगजंतू किंवा व्हायरस, बॅक्टेरिया, जीवाणू, विषाणू शेडमध्ये शिरकाव करणार नाहीत व आपले पक्षी निरोगी राहतील। फवारण्या 10व्या दिवशी, 25व्या दिवशी आणि 35व्या दिवशी जर आपण केलात तर रोगराईपासून आपण आपलं शेड मुक्त ठेवू शकू। लिटर जास्त ओलं झाल्यास त्या ठिकाणी माश्या अंडी टाकून त्याची आळ्या तयार होतात व परत माशांचा जन्म होतो व शेडमध्ये माशा होण्याची शक्यता असते। म्हणून लिटर ओलं होणार नाही याची जाणीवपूर्वक काळजी घ्या, म्हणजे आपल्या शेडमध्ये माशांचा प्रादुर्भाव कधीच होणार नाही। हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला याबद्दल मला कॉमेंटमध्ये कळवा। आवडला असेल तर लाईक करून इतरांना शेअर करा। माझं चॅनल विनामूल्य असल्यामुळे सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला नवीन नोटिफिकेशन आपणाला मिळत राहतील।